हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आज आपण जवस, तीळ आणि बदामाचे लाडू बघणार आहोत। ते देखील गुळाने बनवलेले आणि तीळ, गुळ, जवस या सर्वांचे फायदे देखील आपण जाणून घेणार आहोत। तर यासाठी आपण पाववाटी जवस घेऊया, पाववाटी तीळ घेऊया आणि पाववाटी बदाम घेऊया। त्याचबरोबर आपण एक वाटी बारीक कुटलेला किंवा किसलेला गुळ घेणार आहोत, वेलदोड्याची पूड घेणार आहोत आणि पाववाटी पाणी घेणार आहोत। सर्वप्रथम पॅनमध्ये आपण तीळ टाकून घेऊया। तीळ हे दातासाठी अतिशय फायदेशीर ठरतात, कारण तिळात कॅल्शियम हा घटक असतो। तो आपल्या दातांना बळकटी प्रदान करण्यात मदत करतो। रोज सकाळी आणि संध्याकाळी ब्रश केल्यावर थोडेसे तीळ चावले तर दात मजबूत होण्यास मदत होते। तीळ आपले भाजून झालेले आहेत, आता आपण फ्लॅक्सीड आहेत ते टाकूया, म्हणजे जवस। जवसमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिडचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे जवस आहारात असल्यास हार्ट अटॅक, पक्षाघात येण्याचा धोका कमी होतो। याशिवाय रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते, तसेच रक्तवाहिन्यामध्ये कोलेस्ट्रॉल जमा होण्याशी अटकाव यामुळे होतो। आपले फ्लॅक्सीडसुद्धा भाजून झालेले आहेत, आता आपण बदाम टाकून घेऊया। बदामामध्ये कॅल्शियम व फॉस्फरस मुबलक प्रमाणात असल्याने हाडे व दात मजबूत होण्यास मदत होते। त्याचबरोबर बदामामध्ये तांबे, लोह आणि व्हिटॅमिन्स यांचे मुबलक प्रमाण असते। आता आपण पाववाटी पाणी गॅसवर तापत ठेवूया आणि ते तापल्यानंतर त्यामध्ये एक वाटी गुळ टाकूया। गुळामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरसचे प्रमाण अधिक आहे। हे दोन्ही घटक हाडे मजबूत करण्यामध्ये खूप उपयुक्त आहेत आणि गुळामध्ये आयनसुद्धा भरपूर प्रमाणात असते। गुळ वितळून झालेला आहे, आता आपण तो एका गाळणीच्या साह्याने गाळून घेऊया, म्हणजे जी काही घाण गुळामध्ये असेल ती निघून जाईल। आता बदाम, तीळ, जवस हे सर्व थंड झालेलं असेल तर सर्वप्रथम आपण बदाम बारीक करून घेऊया। खूप बारीक पावडर करायची नाही आहे, कोर्स ग्राइंड करायचं आहे, थोडेसे जाडसर ग्राइंड करायचे आहे। त्यानंतर तीळ आणि जवस देखील टाकून घेऊया, ह्यांचीसुद्धा आपण पावडर बनवून घेऊया। आपली एक बॅच दळून झालेली आहे, आता जी सेकंड बॅच आहे जवस आणि तिळाची, ती देखील आपण बारीक करून घेऊया। फ्रेंड्स, तुम्ही हे लाडू नक्की बनवा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा। आपले सर्व लागणारे पदार्थ आता ग्राइंड करून झालेले आहेत, ते छान मिक्स करून घेऊया। बदाम पावडर, जवस आणि तीळ मी इथे मिक्स करायला चमचा वापरत आहे। तो त्याचबरोबर आपलं गुळाचं गाळलेले पाणी आपण गॅसवर ठेवून घेतलेले आहे। तर ह्या ठिकाणी आपल्याला एक तारी पाक काढायचा आहे, तर्जनीवर एक थेंब टाकायचा आहे व पाकाचा अंदाज घ्यायचा आहे। एक तारी पाक तयार झाला असेल, त्यानंतर आपले जे मिश्रण आहे ते ह्यामध्ये टाकायचं आहे। आपण वेलदोड्यांची पूड देखील टाकून घेऊया। एक तारी पाक देखील रेडी झालेला आहे, आपलं जे मिश्रण आहे ते ह्यामध्ये मिक्स करून घेऊया। खूप क्विक होणारे असे हे लाडू आहेत आणि चवीला देखील अप्रतिम आहेत। आपण सर्व मिश्रण परत एकजीव करून घेऊया। मिश्रण एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक चमचा तूप टाकून घेऊया। तूप टाकणं हे एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच टाका, नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल। तूप टाकल्यानंतर परत एकदा मिक्स करून घेऊया। हे मिश्रण आता आपण एका बाउलमध्ये काढलेलं आहे, त्यामध्ये देखील मी एक चमचा तूप टाकून घेत आहे व हाताच्या साह्याने सर्व मिश्रण छान मिक्स करून घेत आहे। खूप फटाफट हे लाडू वळले जात आहेत। तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा। भेटूया लवकरच, बाय बाय।